राहुरी तालुक्यातील कात्रड येथे मळगंगा देवीच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा आणि मिरवणूक कार्यक्रम होता. यामध्ये नवीन देवीची मूर्तीची मंदिरात स्थापना करण्यात आली. तर गेली 200 ते 300 वर्षापूर्वीची मळगंगा देवीची जुनी मूर्ती ही गंगेत सोडून देण्याचा निर्णय झाला. गावातील एका भक्तानं ही जुनी मूर्ती मी माझ्या घरी वाजत गाजत नेतो असं सांगितलं. यावेळी काहींनी होकार दिला तर काहींनी नकार दिला. भक्त मूर्ती वाजत गाजत घेऊन जात असताना अचानकपणे दोन गट यावेळी आमने सामने आले आणि ही मूर्ती तुम्ही तुमच्या घरी न्यायची नाही असं म्हणताच दोन गटात हमरीतुमरी सुरू झाली. यावेळी घटनेच्या ठिकाणी पोलीस हेड कॉन्स्टेबल दिलीप तुपे आणि पोलीस कॉन्स्टेबल किरण बनसोडे यांनी येऊन ग्रामस्थांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र दोन्ही गटाचे लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने तणावग्रस्त वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना माहिती समजताच घटनेच्या ठिकाणी दोन राखीव पोलीस दलाचे पथकासह राहुरी पोलीस स्टेशनचे 10 ते 15 पोलीस कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक शिळीमकरांनी दोन्ही गटांना समजून सांगितलं. ग्रामस्थांनी बैठक घेत जुनी मूर्ती ही नवीन मूर्ती शेजारीच बसवण्याचा निर्णय होऊन पुन्हा देवीची मूर्ती वाजत गाजत माघारी फिरवत नवीन मंदिरात आणून मूर्तीची स्थापना गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. यावेळी बंदोबस्तासाठी पोलीस कॉन्स्टेबल दिलीप तुपेंसह जिल्हा पोलीस अधीक्षक पथकाचे अजय खंडागळे, राहुरी गोपनीय खात्याचे नारायण ढाकणे बंदोबस्तामध्ये सामील झाले होते. सदर वाद गावातच मिटल्यानं नागरिकांसह पोलीस प्रशासनानंही सुटकेचा सुस्कारा सोडला. याविषयी रंगनाथ पटारे आणि रोहिदास तावले यांनी अधिक माहिती दिली. नाव रंगनाथ मोहन पटारे आहे आणि हा एकुलदैवत आहे. आम्हाला पहिल्यापासून आमच्या वडिलांच्या अंगात आहे, बंधूंच्या ही अंगात आहे आणि बंधूंच्या मुलांच्याही अंगात आलेले आहे आणि आमची पूर्ण म्हणजे कुलदैवत म्हणून आमचं हे आम्हाला निगोजमध्ये विमान आहे. परंतु आता इथं एक मागच्या वर्षी घागर निघाल्यापासून मग गावकऱ्यांनी ठरवलं की बा मंदिर बांधायचे. मंदिर बांधल्याच्यानंतर मग जे मंदिराच्या वेळेस ज्या पहिल्या मूर्त्या होत्या त्या बाहेर ठेवण्यात आल्या आणि बाहेर ठेवण्यात आल्यानंतर मग त्यांनी एक नवीन मूर्ती आणली आणि मूर्ती आणल्याच्यानंतर ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या बाहेर ठेवल्या. आमच्या गावकऱ्यांचं म्हणजे सर्वांचं मिळून म्हणणं असं होतं किंवा ह्या मूर्त्यासुद्धा आतमध्ये घ्या. आपण ज्याच्याकरता आपण मंदिर बांधलं आहे त्या मूर्त्या आतमध्ये घ्यायला पाहिजे. पण काही विरोधकांनी विरोध केला आणि मूर्ती आतमध्ये घेतली नाही. आम्ही त्यांच्या संघ महिन्यापासून असं विनंती करू राहिलो की बाबा ह्या मूर्त्यांसाठी आपण आपला कुलदैवत आहे. त्यांनी नकार दिला आणि त्यांनी गंगा सोडायचा निर्णय घेतला. नंतर आम्ही म्हणलो आम्ही आमच्या घरी घेऊन जातो आणि घरी घेऊन आम्ही आमची पूजा करतो. तर त्यांनी हकार दिला आणि आज परत आम्ही तिथं घरी मळ्यामध्ये सर्व काही व्यवस्था करून वाटा बिटा बांधून सर कंप्लीट केलेलं आहे आणि त्यांनी आज विरोध केला किंवा न्यायचे नाही. गावकऱ्यांचा विरोध गावकऱ्यांचं साहजिक आहे, वैवत आहे, साऱ्यांचं आहे. परंतु आता त्यांची जर सोय होत नसली तर आम्ही निर्णय म्हणून आम्ही आपल्या मळ्यात चालवली होती. मग काय ठरलं आता? आता ही मूर्ती मंदिरामध्ये बसून ठरली. सारे लोकांचं म्हणणं आहे आणि लोकांचं बी आणि आपलं बी म्हणणं आहे. आपला विरोध नाही आहे त्याचं कशाशी आपला काही मदत कुठंतरी तिची सोय व्हायला पाहिजे म्हणून मग आपण हा निर्णय परत गावकऱ्यांच्या सहमतीने डिपार्टमेंटच्या सहमतीने हा परत निर्णय घेतला. अबायदाचं मंदिर होतं, ते मंदिर तोडून मोठं मंदिर उभारायचं म्हणून त्यांची मूर्ती पाठीमागे नेण्यात आली आणि तदनंतर ती मूर्ती परत या ठिकाणी बसवायची. तर काही लोकांचा विरोध होता आणि काही लोकांची बसवायचं होतं. याच्यामध्ये वाद झाले. वादावरून मूर्ती जो भगत होता तो भगत त्याच्या घरी निघून तो स्थापना करणार होता. मग आता कसा वाद मिटला? वाद राहुरी पी आय युनियननी मिटवला. मग कसा ठरला आता? आता परत मंदिरातच बसवायचे असं ठरलेलं आहे. नव्या मूर्तीच्या शेजारी जुन्या मूर्ती परत बसवायचे असं ठरलं. गावाचा निर्णय. न्यूज रिपोर्टर गोविंद फुंगे, एस एन मीडिया, राहुरी.